नमस्कार. सो गाईज, रिसेंटली PMPML ने आपल्या BRT कॉरिडोर्समध्ये ऑटोमॅटिक बूम बॅरियर गेट्स इन्स्टॉल केले आहेत. हे ऑटोमॅटिक बूम बॅरियर गेट्स फक्त आणि फक्त BRT बसेस आणि ॲम्ब्युलन्सच्यासाठी उघडतील आणि इतर कुठल्याही वाहनासाठी हे गेट्स उघडणार नाही. आणि ह्या ऑटोमॅटिक बूम बॅरियर गेट्समध्ये सेन्सर बसवण्यात आले आहे आणि सध्या पुण्यात विश्रांतवाडी BRT कॉरिडॉरमध्ये डेक्कन कॉलेज आणि साथे बिस्किट कंपनी BRT स्टेशनकडे हे गेट्स इन्स्टॉल्ड आहे आणि PCMC BRT कॉरिडॉर्समध्ये पण हे गेट्स इन्स्टॉल केले आहेत. आणि आता आपण साथे बिस्किट BRT स्टेशनकडे जे गेट इन्स्टॉल झालं आहे त्याला जाऊन बघणार आहोत. आता उशीर न करता हा एपिसोड सुरू करूयात.